गोवन फ्रेंड्स फॉर एवर तुमच्या मुखार घेऊन येता वेलंकणी सायबिणीक फुडें घालून हांव ल्हानसो वार तुमच्या मुखार. अरे जाके ये बर्थडे पार्टी हे होईत गो. अरे पेंट घाल ना मेरी ती. गाल पाडी ना निगा या गो पेंट या गो ते मेळा नाश्ता मेरी सोड. गो मेळा ना गो पेंट त्या साइडीन तुगे पेंट सोद पकादर झालं रे हां. आज माझे काम करता पेंट संधी पाहिजे ना कसं पाहिजे तो तू वयता पार्टी को हांव वयता. ठीक आहे सर जातो आल्या रे एडग्या माशी बसत मी तुका केन्ना आधार करून जाता. हा याचे वेळे आणि काय पेंट काम करपाक आधार झालं की तू मोकळे अशी सदां घेतो हीच मेरे फकत पार्टी करता आणि काय करपा ना. सदां काम हांव करता. काम करपाक आधार झालं की तू मोकळे झाकत राहते एडग्या माशी भोंवत कित्याक रावता. बस ना बस ना हिरो मग तो आणि मोदी दिसता पाय असं दिसत नाही. फकत बोटलो. काय बार चल रे शीता उचकर मेरे मला. हा जेवपा ना तुम्ही एकल्याचे आणि राहायचे ते पेंट कित केल रे ते आणि पत्ती काय तू पत्ती हात वर जाऊन असतं काय पेंट पत्ते सो बाईल मिळा नाही मगायची यार पत्ती काय मस्त हेच घालो कोणा तुका शीता उचकून दिता तू मग. आको बसपा गडबडी चालवत होतो चला गो माझ पत्ती गायली होय रे काटते. चालू ना माझ गडबडी चालवत होतो त्याला हा चाल ना चैल तुम्ही ऐसा आणि दादल्या काजा जावपाचे काम करपा आम्ही आणि ते वचपाक पार्टी करपा. तुम जायना काय काजार असं चेड्यांना थँक्यू होलिदास काय मोहिता आपर असतं बरी फुलयताय डार्लिंग. तू केस दोतलो तेच दोतलो काजा जाण म्हणते फोग टाकते तुके मोडेल ना हय बोणायला आव पोय तू केडरांगीन गेला आणि माहिती कोण हेळे बिचीर गो बिचीर गेला कोणी डान्स जावयला आणि बोलणार साधा ना बोणायला ना ती म्हाका तुझे रांग बिस्तर असते चिकला दिलाय मग तू इथे दोय मेरे बसन सगळी काम काय हांव करता. किती आळ तू घरा को किती आळा काम किती करपा आळा तू घरा किती आळा काम करपा आळे काम काम करप ना नो ना शिवाय हांव गोरसोन वयता. ये ना गो ये मगे मगा बाय हसना गो वर प्लीज पाय पडा की तू मगा बाय तू मगे हसना गो आम बर्थडे बी खास ना आज तो घरा काम होता रांदीत सगळे काम होता आज सॉस ना राहत मगो आले Mode.